सोलापूर ते उमरग्याच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पो क्रमांक TS09UC 74 38 आणि उमरग्याहून सोलापूरकडे जाणारा हायवा टिप्पर ही दोन वाहने येळी गावाजवळ एकमेकांना धडकल्याने झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. शुक्रवारी दुपारी 1 सुमारास ही घटना घडली. सदरच्या घटनेची माहिती मिळताच जकेकूर चौरस्ता येथील नरेंद्रचार्य महाराज संस्थानची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली व अपघातातील जखमीला तात्काळ उमरगा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले तर अन्य एक जखमी वाहनांच्या केबिनमध्ये अडकल्याने त्याला बाहेर काढण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न करून खाजगी वाहनाने रुग्णालयात पाठवले. यातील मोहम्मद रबानी वय 40 राहणार हैदराबाद असे एका जखमीचे नाव असून अन्य एकाचे नाव समजू शकले नाही.